बच्चा है, बुलाओ। ठीक है सेठ जी। ए भामोन तो नाका ना काय टाकत ना आता ना काय वाटलं बा पकड़ो, काय वाटा पकड़ो। बाता निघाला इधर निकालना है कि साहब? हाँ इधर केंता आला ना पोला आसपास मधुरो गए माने दूर मुन्ने लेत ना कोण बटे आहे जाई देखू ना हे बट ना तुमने जो जो चला चला ही बट ना नहीं दी बटे ओयो ये बटेगा जो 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 भागो भागो धरो तक धरो पिटो धरो रे हे माय हे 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 गाय सोडा गे हे ये करना ये काय नाही दादा बुढू नाना मन आजकल माने गरौँ बोल्दै नि तँ पिला टुङ्गिनु छ जागरुक गरौ देखा एने त्यहाँ जातिर भाइ देखा भाइ मन हाम्रो भिडियो ठीक लागला बोले लाइक करा शेयर करा कमेंट करा सब्सक्राइब करा धन्यवाद।